कोणत्या श्रब्स करा म्हटली ती? दाखवतो थांब. तो हॉर्टिकल्चर बोगस वाटतो. तो आज येणार होता, तो काय आलाच नाही. सोड ना, मला तो आवडलाही नव्हता. तोच का त्या दिवशीचा? कुठं? तो का त्या दिवशीचा? चिंगा. रेकॉर्ड करतोय. खूप जगलेत का छोटे तुला? भरती आहे का? खूप आवाज करतोय समुद्र. हो.